नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsciq तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इतिहास, भूगोल, विज्ञान या 3 विषयावरील महत्त्वपूर्ण प्रश्नसंच एकत्र आणलेला आहे. 10 महत्त्वपूर्ण क्वेश्चन आहेत. आपण क्वेश्चन आणि आन्सर काही महत्त्वाच्या प्रश्नावरील स्पष्टीकरण सुद्धा पाहणार आहोत. चला तर पाहूया. बघा, पहिला क्वेश्चन आहे, लॉर्ड कर्जनकालीन रॅले आयोगचा संबंध डॅशशी होता. पुन्हा एकदा ऐका क्वेश्चन, लॉर्ड कर्जनकालीन रॅले आयोगचा संबंध डॅश होता. पर्याय बघा, पहिलं प्राथमिक शिक्षणाशी, दुसरं माध्यमिक शिक्षणाशी, तिसरं उच्च शिक्षणाशी, चौथा आहे दुष्काळाशी. त्याचा आन्सर मित्रांनो ते आहे उच्च शिक्षणाशी. तर रॅले आयोग लॉर्ड कर्जनने नेमलेला होता. 1902 साली रॅले कमिशन नेमलेला होता. त्याची जे आलं ते बघा 27 जानेवारी 1902 मध्ये हे आलं होतं. त्यानंतर त्याचं रिकमेंडेशन असं होतं की जे भारतातील जी युनिव्हर्सिटी बघा यांच्याबद्दल जी इम्प्रूव्हमेंट आहे किंवा त्याची संपूर्ण माहिती याच्यासाठी हा आयोग नेमला होता. आत्तापर्यंत शिक्षणासंबंधी अनेक आयोग नेमले होते बघा. चार्ल्स वुड्स आलता, हंटर कमिशन आलतं, रॅले आलतं, सॅडलर आलतं, नंतर हार्टोक आलतं, नंतर सर्जंट आयोगसुद्धा आले होते बघा. या उजव्या साईडला चार्ट दिलेला आहे. तर बघा, जे रॅले कमिशन नेमलं होतं ते उच्च शिक्षणाशी नेमलं होतं. त्यामध्ये भारतातला एकमेव व्यक्ती होता ते म्हणजे सय्यद हुसेन बेलग्रामी. महत्त्वपूर्ण ध्यान ठेवा, क्वेश्चन बनू शकतात की रॅले कमिशन भारतातील एकमेव प्रतिनिधी कोण होता, तर सय्यद हुसेन बेलग्रामी. त्यानंतर दुसरा क्वेश्चन पहा, इसवी सन 1848च्या काळात अनेक संस्थांनी कोणी खालसा केली. पर्याय बघा, पहिले लॉर्ड रिपन, दुसरं लॉर्ड विल्यम बेटिंग, तिसरं लॉर्ड कॉर्नवालिस, चौथा आहे लॉर्ड डलहौसी. आन्सर मित्रांनो ते लॉर्ड डलहौसी. तर डलहौसी काळात अनेक संस्थांना अवैध वगैरे काय झाले खालसा केली. त्यानंतर यांनी भरपूर अशा सुधारणा केल्या. याच्याच काळात चार्ल्स वुड्स खलितासुद्धा आला होता. यांनी रेल्वे किंवा डाक व्यवस्थासुद्धा केली होती. रेल्वे तार व्यवस्थासुद्धा, आपण त्याला टेलिग्रामसुद्धा म्हणतो, ती व्यवस्थासुद्धा यांनीच केली होती. जे भारताची बघा पहिली ट्रेन चालू झाली 1853मध्ये, याच्याच काळामध्ये झाली. तर लॉर्ड डलहौसीचं तसं पाहिलं तर भारतात अनेक योगदान आहे. त्यानंतर पहा तिसरा क्वेश्चन, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली. पर्याय बघा, पहिले मेघाजी लोखंडे, दुसरा आहे श्रीपाद अमृत डांगे, तिसरा आहे महात्मा फुले, चौथा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आन्सर आहे मित्रांनो याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. त्यानंतर चौथा क्वेश्चन, शासकीय कर्मचाऱ्यांवर राष्ट्रीय काँग्रेसशी संबंध ठेवण्यास कोणी बंदी घातली. पर्याय पहिलं लॉर्ड कर्जन, नंतर दुसरं लॉर्ड डफरिन, तिसरं लॉर्ड रिपन, चौथा आहे A.O. ह्यूम. तुम्हाला माहिती आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांवर कोणी बंदी घातली होती, लॉर्ड डफरिनने. तर बघा, याच्याच काळामध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापनासुद्धा झाली होती आणि यांनी सुद्धा जे शासकीय कर्मचारी होते भारतीय त्यांनासुद्धा सांगितलं की जे राष्ट्रीय काँग्रेस आहे याच्याशी संबंध ठेवू नका म्हणून बंदी घातली होती. त्यानंतर बघा, पाचवा क्वेश्चन हा राज्यशास्त्र, संविधान आणि राष्ट्रपती निवडणूक संबंधी आहे. राष्ट्रपती निवडणूक संबंधी निर्माण झालेल्या सर्व शंका व तक्रारीचा निकाल कोणत्या ठिकाणी लावला जातो. तर बघा, पर्याय पहिलं उच्च न्यायालय, दुसरं सर्वोच्च न्यायालय, तिसरं निवडणूक आयोग, चौथं आहे राज्य निवडणूक आयोग. तो याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते 2 नंबरचं सर्वोच्च न्यायालय. तर सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपती संबंधी जी निवडणूक आहे बघा, याचं काय कोणतीही शंका किंवा तक्रारी असतील तर याचा निकाल लावला जातो. ते निवडणूक आयोग लावित नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर 6वा क्वेश्चन, काश्मीरचा राजा हरिसिंग याने औपचारिकपणे भारतात विलीन होण्याचा निर्णय कोणत्या दिवशी घेतला. हे थोडासा अवघड होईल तुम्हाला मित्रांनो. बघा, पहिलं पर्याय 22 ऑक्टोबर 1947, दुसरं आहे 17 ऑक्टोबर 1948, तिसरं आहे 13 सप्टेंबर 1948, चौथा आहे 26 ऑक्टोबर 1947. त्याचं जे आन्सर मित्रांनो ते आहे 26 ऑक्टोबर 1947. राजा हरिसिंग यांनी काय केलं, भारतात विलीन होण्यासाठी काय केलं होतं, त्याने डॉक्युमेंट्स सादर केली होती. हे महत्त्वाचं आहे. 26 ऑक्टोबर ध्यानात ठेवा. 2 ऑक्टोबर जरी ध्यानात ठेवलं तुम्ही, महात्मा गांधी जयंती, त्यानंतर 24 दिवस असं लक्षात, ऑक्टोबर महिना जरी ध्यानात ठेवलं तुम्ही, 24 दिवस 26 असं जरी ध्यानात ठेवलं लक्षात राहून नाही. त्यानंतर बघा, हा क्वेश्चन आहे विज्ञान जीवशास्त्र शरीरशास्त्राशी रिलेटेड आहे. खालीपैकी कोणत्या इंद्रियामध्ये पित्ताची निर्मिती होती. पर्याय पहिलं स्वादिपिंड, दुसरं लहान आतडे, तिसरं जठर, चौथा आहे यकृत. तर याचं जे उत्तर मित्रांनो ते आहे चौथं यकृत. यकृतमध्ये काय होतं, जे पित्त आहे ते काय होतं निर्माण होतं. 4 नंबरचा पर्याय. त्यानंतर बघा 8वा क्वेश्चन,
विज्ञान रसायनशास्त्र या रिलेटेड आहे. आंबविण्याच्या प्रक्रियेत डॅश डॅश वायू तयार होतो. पर्याय बघा, पहिलं अमोनिया, दुसरं सल्फर डायऑक्साईड, तिसरं आहे कार्बन डायऑक्साईड, चौथं आहे कार्बन मोनॉक्साईड. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे 3 नंबरचं, जे आहे कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड आंबवण्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा याच्या वायूपासून वापरतात आंबवणे. तर अमोनिया तुम्हाला माहिती आहे, जे सर्दी वगैरे झाली त्याच्यासाठी तो वापरता केला जातो. सल्फर डायऑक्साईडसारखे अंड्यासारखा वास येतो. कार्बन मोनॉक्साईड तुम्ही बघितलं तर जे गाड्या वगैरे बघा याच्यातून धूर जो निघतो तो कार्बन मोनॉक्साईड आहे. आणि कार्बन डायऑक्साईड जो आपण श्वसन क्रियेत बाहेर टाकतो तो कार्बन डायऑक्साईड आहे. आणि हाच कार्बन डायऑक्साईड आंबवण्याच्या प्रक्रियेमध्ये ह्या वायूचा वापर करतात. त्यानंतर बघा 9वा क्वेश्चन, दातीवाऱ्याची खाडी खालीपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय बघा, पहिलं रत्नागिरी, दुसरं रायगड, तिसरं आहे ठाणे, चौथं आहे पालघर. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे पालघर. पालघरमध्ये दातीवाऱ्याची खाडी ही आहे. त्यानंतर शेवटचा क्वेश्चन पहा, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा डॅश डॅशशी संबंधित होता. पर्याय पहिलं ऊस, दुसरं कापूस, तिसरं भात, चौथं नीळ. तर उत्तर आहे मित्रांनो ते आहे नीळ. हे क्वेश्चन सर्वांना माहीत असेल, रिव्हिजन म्हणून आपण हे सर्व क्वेश्चन घेतले आहेत मित्रांनो. आपण याच्यावर डिटेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, नंतर चंपारण्य सत्याग्रह, यावर आपण स्पेसिफिक व्हिडिओ बनवलेला आहे. आपण परीक्षेच्या आधीसुद्धा तो परिपूर्ण जे राज्यसेवा येणार आहे त्याच्या आधीसुद्धा आपण परिपूर्ण हा व्हिडिओ बनवू, त्याच्यामुळे तुम्हाला समजण्यास सोपं होईल. तर मित्रांनो, आज जे छोटेसे आपण क्वेश्चन आणि आन्सर घेतले तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला MPsciqeला सबस्क्राईब करा. थँक्यू.